माझं नाव विशाल प्रकाश हिरासकर। माझे आता सध्याला 4 ब्रँचेस चालू आहेत, गोकाक, विजयपूर, हुबळी आणि बेळगाव। आमचं कसं आहे, आम्ही बल्क क्वांटिटीमध्ये माल घेऊन येतो आणि होलसेल प्राईसमध्ये रिटेलमध्ये आमचं सेल आहे। जसं की कंटेनर प्राईस आम्ही एक सिंगल सायकलमध्ये देत आहोत। तुम्ही आमच्याकडे जो गिअर सायकल आहे ते 7,000 रुपये मिळतं फक्त, आणि डबल डिस्कचं सायकल जो आहे 5,000 रुपये ते स्टार्ट आहे। आम्ही इंडियामध्ये सगळ्यांनी कम दरामध्ये सायकल देतो म्हणजे आम्ही चॅलेंज पण करत आहे। तुम्ही आमचं इंस्टाग्राम किंवा फेसबुक चॅनलवर बी बघू शकता, विशाल सायकल मॉल, आणि फेसबुकमध्ये पण आहे, इंस्टा पण आहे, तुम्ही दोन्ही पाहू शकता। आमचं रेट ऑल ओव्हर इंडियामध्ये सगळ्यात कममध्ये चांगलं क्वालिटी आम्ही देत आहे। आता आम्ही गोवाला आलेला आहे, मडगावमध्ये। आज आम्ही एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट केलं आहे, किंवा गोवामध्ये सगळेजण हेल्थ कॉन्शियस जास्ती आहे। विशाल सायकल मॉल मडगावमध्ये आलेला आहे आणि आमच्याकडे सगळं व्हरायटी, सगळे मॉडल्स, सगळे एज ग्रुपसाठी बॅटरी ऑपरेटेड ऑल्सो वी आर गिविंग हिअर। किड्स रेंजमध्ये बाईक, कार आणि किड्समध्ये सायकल, खूप मोठे मोठे आणि बारके बारके सायकल सगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला मिळेल।